नमस्कार, मी साईनाथ गावकर. आपणा सर्वांचं कोकण शाहीच्या या मास्टर मुलाखतीमध्ये स्वागत करतोय. आज आपल्या मुलाखतीमध्ये सहभागी आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, आताच्या महाराष्ट्र शासनाचे अर्थातच शालेय शिक्षण मंत्री आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे 3 टर्म आमदार राहिलेले आणि 4थ्या टर्मसाठी पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले अर्थातच दीपक भाई केसरकर आपल्या सोबतीने आहेत. भाई, खरं तर या मुलाखतीची आतुरता मी देखील पाहत होतो आणि आमच्या कोकणशाहीचे दर्शक देखील पाहत होते. काही विरोधकांनी विचारलेल्या उपस्थित केलेल्या ठिकाणावरती मी येणार आहे, पण तत्पूर्वी 4थ्या टर्मसाठी आपण प्रचार करताय. कशा पद्धतीने प्रतिसाद भेटला आणि विजय आता किती टप्प्यात आलाय? प्रतिसाद अतिशय चांगला आहे आणि माझ्या मतदारांची अतिशय जिव्हाळ्याची संगत आहे. कारण मी सांगली शहरामध्ये शिरलो, तर मी सांगायलाच लागत नाही. लोक उलट मला सांगतात की साहेब तुम्ही निवडून येणार, आमचं तुम्हाला पाठिंबा आहे. त्याला प्रेम. आणि अगदी छोट्या छोट्या वॉर्डमध्ये मिटिंग लावल्या तरी 100-200 उपस्थित ही प्रेमाचं प्रतीक आहे. आणि तुम्ही बघा इथं आता रॅलीज काढल्या, त्याच्यामध्ये किती लोक ओळखीचे होते. लोकांच्या पकडून आणलेल्या लोकांनी रॅलीज चालत नाही. तुम्हाला लोकांना ओळखीचे चेहरे लागतात रॅलीमध्ये, आणि ते फक्त आमच्या सेना आणि भाजपकडेच आहे. आणि काही प्रमाणामध्ये असले तर ते शिवसेनेकडे आहे, परंतु म्हणजे उभाटाकडे. परंतु उभाटामध्ये सुद्धा अनेक कार्यकर्ते ही एवढं ॲक्टिव्हली काम करताना मला तर स्वतःला काही दिसलेलं नाही. कारण अयोग्य उमेदवार दिला तर कार्यकर्ते सुद्धा नाराज होतात. वस्तू पण भाई, महायुती एकसंघ आहे का? कारण महायुतीतनं जे बंडखोर झाले, राजन दिली असतील, विशाल परब असतील, यांच्या सोबतीनं देखील भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते दिसत आहेत की अत्यंत नगण्य असे कार्यकर्ते. शेवटी त्यांना रेकग्निशन नाही. भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा नेहमी शिस्तबद्ध कार्यकर्ता, त्याच्यामुळे अशा तऱ्हेचे कार्यकर्ते जे आज प्रचार करतात त्यांची रेप्युटेशन फारशी चांगली आहे असं मला वाटतं. आणि त्यांना पक्षातून काढून टाकलेलं आहे. त्या कार्यकर्त्यांना काढलंय आणि त्यांची जी बंडखोर होते त्यांना काढलं. भाई, खरं तर ना, मागील 3 टर्ममध्ये आपण सावंतवाडीचा विकास केला नाही असं विरोधक जे 3 उमेदवार आहेत आपल्या विरोधामध्ये, हे आपल्या भाषणांमधनं टीका करत असतात. काय नेमकं त्यांना उत्तर आहे? खोटं बोलायचं आणि रेटून ठेवायचं, त्याच्यामध्ये काहीच अर्थ नसतो. मी यादी प्रसिद्ध केलेली आहे, ती 2500 कोटीची आहे. खोटं काहीतरी मुलं करायचं. एसटी स्टँडचं काम किती रुपयाचं? एसटी स्टँड तिन्ही माझ्या मतदारसंघामध्ये एकूण 4 एसटी स्टँड आहेत. 4चं कॉन्क्रिटिंग झालेलं आहे, 3चं कॉन्क्रिटिंग झालेलं आहे. सावंतवाडीचं डेपोचं काम सुद्धा मी मंजूर, जे सगळी कामं मीच मंजूर करून आणलेली आहे. सावंतवाडी डेपोचं काम 6.5 कोटी रुपयाचं होतं, त्यापैकी 2.5 कोटीचं काम पूर्ण झालं. आणि त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्टर आणि एस टीमध्ये डिस्प्यूट झाला. डिस्प्यूट का होता की एस टीने म्हटलं होतं की आम्ही GST देणार नाही, आणि कॉन्ट्रॅक्टर म्हणत होता GST भरायला लागल्यामुळे तो एस टीने द्यावा, आणि ह्या प्रकरणामध्ये ते अडकलेलं होतं. दरम्यानच्या काळामध्ये एस टीची पॉलिसी बदलली आणि BOTच्या तत्वावर अतिशय सुंदर अशी एसटी स्टँड तयार करण्यात सुंदर एक पॉलिसी तयार झाली. आता सावंतवाडी आणि कणकवली हे 2 एसटी स्टँड हे हायवेवरचे एसटी स्टँड, त्याला प्रचंड पोटेन्शियल. एखादं विमानतळ जेवढं सुंदर असतं, त्याच्यामधले कक्ष जेवढे सुंदर असतात, तेवढं सुंदर एसटी स्टँड इथं होऊ शकतं. त्याच्यामुळे मी ते स्क्रॅप करायला सांगितलं 4 कोटी रुपयाचे. आणि नवीन BOTचा प्रस्ताव हा हेड ऑफिसला गेलेला आहे. ते BOTचं टेंडर निघेल आणि त्याच्यानंतर डिझाईन वगैरे सगळी मागवण्यात येते. आणि अतिशय सुंदर असं एसटी स्टँड होते. त्याच्यामध्ये किती लोकांना माहिती आहे की एसटी स्टँडला त्या इमारतीला पेंट सुद्धा माझ्याकरता घेतला, कारण ती पाडायची होती, नवीन पेंट मंजूर होऊ शकते. त्याच्यानंतर रस्ते सुद्धा गेल्या वर्षी मी कॉन्क्रीट त्याच्यामध्ये घालून दिले होते. यावर्षी दुर्दैवाने आमच्या ऑफिसचा गलथानपण आहे. त्यांनी कॉन्क्रीट टाकलं असतं आणि नवीन पेंट केलं असतं तरी लोकांचं समाधान छोट्या छोट्या गोष्टीमध्ये असतं. मी आता फार नाराज झालो आमच्या ऑफिसला. तुमच्या ऑफिस मी तर इथं येऊ शकत नाही. मुंबईला पालकमंत्री आहे. महाराष्ट्रभराचा कारभार भाई आपण ते करत असतात. इथल्या लोकांनी एफिशियंटली हे बघितलं होतं एवढं मला वाटतं. पण ही जी टीका करतात ह्यांनी काय आणलंय? म्हणून काय एसटी स्टँडचा मीच मंजूर करून आणला. आज वेंगुर्ल्याचं कॉन्क्रिटिंग एसटी स्टँड मी करून घेतलं, जोडं बांध्याचं कॉन्क्रिटिंग मी करून घेतलं. हे लोक करतात काय नेमकी? आता 6 कोटी रुपये मंजूर करून आणले, मी आणले. डिस्प्यूट झाला, काय माझा दोष आहे का? पण चांगल्यातून वाईट होते मी जे नेहमी सांगतो. तसं एक चांगली गोष्ट झाली की याच्यानंतरचा सावंतवाडी स्टँड हा महाराष्ट्रामधला अत्याधुनिक एसटी स्टँड असणार.
आणि त्यांनी मी डिझाईन सुद्धा करायला दिलेली आहे आणि लवकर होईल. तो मोर्चा रद्द करायला लागतो, ते मूळ करून त्या कॉन्ट्रॅक्टरला सेटल करायला लागतं आणि नवीन टेंडर निघणार. भाई खरं तर चांदा ते बांधा योजना असेल किंवा आताची सिंधुरत्न योजना असेल, सिंधुदुर्गाला आणि या मतदारसंघाला या योजनेतनं नेमकं काय मिळालं, विरोधक देखील हाच प्रश्न उपस्थित करत आहेत. असं सुद्धा शेतकरी, बागायतदार, मच्छीमार, महिला, उद्योजक सगळ्यांना मोर्चा लाभ मिळाला. सगळ्यांची यादी मिळाला. 56,000 की 65,000 मला नेमकं आठवत नाही, पण 56,000च्या दरम्यान ते असावं असं मला वाटतं. बोलणाऱ्यांना लाच तरी वाटली पाहिजे. तर राजेंद्र नावाचा आहे, आज पत्रक काढतात. माझ्या वाटेल ते उत्तर देण्याची तयारी आहे. पत्रक वाटायला तरी वेळ दिला पाहिजे. राजकारण एवढ्या नीच पातळीवर पोहोचलेलं आहे की खोटं बोलायचं, भेटून बोलायचं आणि मग प्रत्येक गोष्टीचं उत्तर माझ्याकडे. तुम्ही मला कुठलाही प्रश्न विचारा, कुठल्याही आरोपाला विचारा, माझ्याकडे त्याचं उत्तर आहे. हे म्हणणार की चष्म्याची फॅक्टरी का नाही झाली? चष्म्याच्या फॅक्टरीचं काम चालू असताना वादळ झालं, त्याच्यामध्ये त्या फॅक्टरीची शेड कोसळली. ही शेड दुसऱ्याची भाड्याने घेणार होते, त्याच्यामुळे त्यांना अर्जंटली चालू करायची असल्यामुळे ती गोव्यामध्ये दुसरी शेड घेतली आणि त्यांनी सुरू केली. परंतु त्या ठिकाणी नवीन कारखाना आला ना, त्या कॉम्प्लेक्समध्ये एकंदर 600 मुलं काम करतात. चष्म्याची फॅक्टरी आली नाही एवढंच सांगायचं, त्याच्याऐवजी तिथे जनरेटरची फॅक्टरी आली हे सांगायचंच नाही आणि त्याच्यामध्ये 200-250 मुलं काम करतात हे सांगायचंच नाही. लोकांचा गैरसमज होतो की ती फॅक्टरी का नाही झाली. किंवा सेटटॉप बॉक्सचं वितरण सुद्धा झालं. सगळे सेटटॉप बॉक्स व्यवस्थित चालू होते, परंतु नेमकं ही या कंपनीचे जे परदेशामध्ये त्यांचे जे डाटा सेंटर होतं तिथल्या लोकांनी ते ताब्यात घेतलं. तिथे गव्हर्नमेंट चेंज झालं आणि ताब्यात घेतलं, त्यामुळे ती कंपनी लॉसमध्ये गेली. त्याच्यामध्ये काम म्हणजे त्यांनी नुसतंच सेटटॉप बॉक्स होतं का, त्याच्यामध्ये कॉल सेंटर सुद्धा होतं, त्याच्यामध्ये जवळजवळ 200 मुलं काम करत होती. ती 200 मुलं सुद्धा अडचणीमध्ये आली. म्हणजे तयार न झाले नाही का तयार झाले, वाटप झालं नाही का वाटप झालं. कंपनीत जर बंद पडली तर तो माझा दोष असू शकत नाही. उलट मी त्यांना त्यांची तुम्ही त्या मुलांची मुलाखत वाटली असली, त्यांचे जे पेंडिंग पैसे आहेत ते सुद्धा मी त्यांना मिळवून दिले पगाराचे. आता पुढच्या काळामध्ये त्यांचं प्रॉव्हिडंट फंडचे पैसे त्या कंपनीकडे अडकले, त्याच्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करेन. परंतु हे लोक काहीच नाही करत. काही नाही झालं एवढं त्यांचं हे करत असतात. आता मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल त्याचं टेंडर झालेलं आहे, त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे. स्वतः युवराज यांनी सांगितलं की आमच्याकडे हे राहिलेलं आहे, कारण त्यांची काय मागणी होती की आम्हाला 50% जमीन द्या. मी कॅबिनेटचा ठराव केला, कॅबिनेटचा ठराव करून त्यांना ती जमीन देण्याची व्यवस्था केली. त्याच्यानंतर तरी सह्या झाल्या पाहिजेत ना. सह्या झाल्याशिवाय मी जमीन नाही नावावर करून देऊ शकत. हे शेवटी गव्हर्नमेंट आहे. मग खोटं काय सांगायचं, मल्टी स्कीमच मी बनवली, त्याचे सगळे प्लॅन मी बनवले, पैसे मी आणले, टेंडर मी काढलं. तुमचा संबंध काय याच्याशी? आणि राजकारणाच्या बद्दल मला एवढा आदर आहे की समजा त्यांच्याकडचं एखादं राहीच आहे तर मी काय रोज जाऊन त्यांच्याकडे बसू शकत नाही. इतर कोण असलं तर मी करू शकतो, परंतु तरी माझे प्रतिनिधी सातत्याने त्यांच्या संपर्कात असतात आणि एखाद्या महिन्यामध्ये हे सुद्धा होऊन जाईल, कारण त्यांची काहीतरी त्या ॲग्रीमेंटमधली भाषा आहे, त्याच्याबद्दल काही आक्षेप आहे. राजेसाहेबांची सही झाली, बेबी राजेंची सही व्हायची आहे. बेबी राजेंची सही झाली की तिथं हॉस्पिटलचं काम सुरू होईल. त्याला काहीच करायचं नाही, नुसतंच लगेच पोकलेन आणून काम सुरू करायचं, JCB आणून काम सुरू करायचं, एक्सकॅव्हेशन. एवढं सोपं आहे. प्रत्येक गोष्ट मी केलेली आहे. मी म्हणजे असं मला गर्वाने नाही सांगायचं आहे, करतो मी. तुम्ही टीका काय करतात, अमुक नाही झालं तर अर्थ काय होतो. आता म्हटलं की फिशिंग विलेज नाही झालं, फिशिंग विलेज नाही झालं, दोष कोणाचा आहे? MTDCचा आहे. MTDCला पैसे दिले, MTDCला फिशिंग विलेज नाही दिले, त्याला PWDला दिले पैसे. PWD त्याचं टेंडर काढलं. तुम्हाला वाचता येत नाही का? टेंडर वाचता येत नाही का? टेंडर वाचलं तर फिशिंग विलेजचं हे निघालं आहे. असं तुम्हाला कुठलाही मुद्दा सांगा, जिथं जे काम MTDC करू शकले नाही ते पैसे आम्ही परत घेतले आणि आम्ही ते दुसऱ्या एजन्सीला दिलेले आहे. जसं आपण सांगितलं की सावंतवाडी टर्मिनसचं काम आहे, सावंतवाडी टर्मिनसचे पैसे MTDCकडे 2 वर्षापेक्षा जास्त काय 35 कोटी पडून आहे. मी काय माझ्या हाताने काम नाही करू शकत. शेवटी मला ते रद्द करायला लागलं आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला एक्स्ट्रा प्लॅटफॉर्म बांधून द्या. असं आमच्या स्कीममध्ये होत नाही. आमच्या स्कीममध्ये आम्ही फक्त त्यांचं मेन बिल्डिंगचं काम त्यांना, कारण त्याच्यावर हॉटेल असल्यामुळे ते काम करून देऊ शकतो. आता मी त्यांना पर्याय असा दिलेला आहे की तुमचे जे प्लॅटफॉर्म आहेत तिथे तुम्हाला आम्ही आधुनिक करून देतो आणि दुसरी जागा त्यांनी देऊ केली तिथे मग रेलोकेट होईल. मोठे मोठे प्रकल्प मी आणलेले असतात, स्वतः त्याचे पैसे आणलेले असतात, उगाच अनाऊन्समेंट नाही करत. मग मोनोरेलचं काय झालं, मोनोरेलचे पैसे होते कोणाकडे? मोनोरेलचे पैसे होते MTDCकडे. MTDCने गेल्या 2 वर्षामध्ये 1 रुपया खर्च केले.
त्यांनी उलट मी दिलेले 100-150 कोटी लाच केले. शेवटी मी ते पैसे सावंतवाडी म्युन्सिपाल्टीकडे दिले आणि सावंतवाडी म्युन्सिपाल्टीकडे पैसे जमा आहेत, तुम्ही जाऊन बघा, खात्री करून घ्या. उगाच कुठं काहीतरी बोलायचं आणि रेटून बोलायचं, त्याच्यामध्ये काय अर्थ आहे सांगा. तुम्हाला असा कुठलाही फ्रेंड तुम्ही बरं विचारू शकता. प्रत्येक ठिकाणी मी पैसे मंजूर केलेले आहेत. जर एका एजन्सीने काम नाही केलं, आता मेन गेट आहे बांधण्याजवळचं गेट करायचं होतं कोणी MTDCने, त्यांना हायवे डिपार्टमेंट कॉपरेट करत नव्हते. शेवटी मी MTDC कडून पैसे मागवले आणि हायवेला देऊन टाकले. शेवटी एजन्सी काम करते, मी काम नाही करत. भाई खरं तर या मतदारसंघातनं नोकरीसाठी गोव्यामध्ये जाणाऱ्या तरुणांची संख्या अधिक आहे, हे तर तितकं सध्या, कारण गोवा राज्य जवळ आहे. आढळी MIDCचं नेमकं काय झालं? पुन्हा आरोग्य यंत्रणेसाठी आजही बांबोळीवरती डिपेंड राहावं लागतं. हे सगळे विरोधकांचे अर्थात प्रश्न आहेत जे आपल्याला विचारणा करावं लागतं. काय साहेब बघा, बांबोळीवर आपण आज डिपेंडेंट आहोत का? बांबोळीवरच आपण डिपेंडेंट आहोत. ते त्या साईडला आपण कोल्हापूरवर आहोत, या साईडला चंदगड साईडला आपला जो भाग आहे तो केलीवर डिपेंडेंट आहे. हा काय आहे? तर तिथं मल्टी स्पेशालिटीची सोय उपलब्ध आहे. म्हणून तर मल्टी स्पेशालिटी मी आणलं. तुम्ही आणलं का? मल्टी स्पेशालिटी कधी माहीत तरी होतं का? मल्टी स्पेशालिटी मी मंजूर करून आणलं आणि मल्टी स्पेशालिटीची अमाऊंट मी मंजूर केली आणि त्याला आरोग्य खात्याची मंजुरी केली. परंतु जमिनीचा प्रश्न मी नाही निर्माण केला. आज शासकीय जमिनीमध्ये सावंतवाडी संस्थान असल्यामुळे या जमिनी राजेसाहेबांच्या मालकीच्या की सरकारच्या मालकीच्या याच्यावर डिस्प्यूट चालू आहे. त्यामुळे आमची अनेक कामं पेंडिंग आहेत. आमचं जे मूळचं कॉटेज हॉस्पिटल आहे त्याच्यावर बांधकाम घेता येत नाही ह्या डिस्प्यूटमुळे, म्हणून त्यांनी शेजारी वाळकीने आपली जमीन हे केली आणि तिथं 100 बेडचं हॉस्पिटल तयार झालेलं आहे. आणि तसंच ही जमीन ही मूळ आमच्या ताब्यातली आहे, आमच्या नावावर आहे, परंतु त्याच्यावर केस होती. केस राहू नये म्हणून आम्ही तिथं कॉम्प्रोमाइज केलं. 50-50% वाटून दिली. त्याचं करार म्हणजे कॅबिनेटचा ठराव सबमिट करून घेतला. ही लोक काहीच नाही करत. आता म्हणतात की काजूचे 290 कोटीचं काय झालं? तर 290 कोटी मंजूर मी केले. अर्ज ज्यांचे येतील त्यांना पैसे डिस्ट्रीब्यूट होणार. तुम्ही आयुष्यात कधी मंजूर केले होते का काजूला पैसे? तुम्ही काहीच नाही करत. काही करायचं नाही. उगाच काहीतरी आज राजन केली. कोकण बोर्डाचा कोकण पाटबंधारे मंडळाचा चेअरमन होता. भ्रष्टाचाराची एन्क्वायरी चालू होती ना, त्याच्यावर ACBची एन्क्वायरी चालू होती ना, त्याच्यामुळे शीर्षिके धरण पेंडिंग राहिलं. शीर्षिके धरण पेंडिंग राहिलं तर मग मी ते मंजूर करून आणलं सगळं हे करून, त्याला नवीन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रूव्हल दिलं. अशा अनेक गोष्टी आहेत. ही लोकांना शिक्षण दुसरं काही येत नाही. मला एकच सांगेल, तुम्हाला कुठलाही प्रश्न विचारू शकतो. आता एक पत्रक आहे पण ते मी तुम्हाला वाचून देतो. पत्रक काढलं आज काढलं तर आज मी दुसरं पत्रक काढून त्याला उत्तर देऊ शकतो का? आज संध्याकाळी प्रचार बंद होता. त्याच्यामुळे तुमच्यासारख्या लोकांनी बघितलं पाहिजे की ह्या लोकांची लायकी काय. ते सुद्धा आमदार होते. एक तरी प्रोजेक्ट आणला का? मी शेकडो प्रोजेक्टचं इम्प्लिमेंटेशन केलं आणि त्याच्यामुळे एखादा STचा डिस्प्यूट झाला आणि ST हे नाही झालं तर STच्या नावाने हे करायचं. मल्टी स्पेशालिटीचा लँडचा डिस्प्यूट आहे म्हणून तो प्रोजेक्ट सुरू झाला नाही, त्याच्यावर बोलायचं. प्रोजेक्ट आणला मी, STचं कोणी मंजुरी करून आणली मीच आणली. आता प्रोजेक्ट स्क्रॅप करायचं मीच सांगितलं. तर तो फक्त 6 कोटीचा प्रोजेक्ट आहे. तिथं आता जो नवीन BOTचं त्यांनी तत्व जे अंगीकारलं आहे त्याप्रमाणे तिथं 50-100 कोटीचा प्रोजेक्ट होऊ शकतो. मिनिमम 50 कोटीचा प्रोजेक्ट होऊ शकतो, जे एक शहराचं भूषण बनू शकतं. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आरोग्याच्या सुविधाच्या बाबतीत मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जसं होणार आहे तसं तिथं मेडिकल कॉलेज झालेलं आहे. 2 मेडिकल कॉलेज आहेत, तिथे लोक जाऊ शकतात. परंतु लोकांची मानसिकता अशी आहे की त्यांना बांबोळीवरच अधिकचा विश्वास आहे, कारण गेले अनेक वर्ष ते त्या हॉस्पिटलवर डिपेंडेंट राहिले. बांबोळी एवढंच जवळ KLE सुद्धा आहे, पण कोण KLEला जात नाही. KLE रजिस्टर्ड आहे. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो की ह्या लोकांना काहीही माहिती नसतं. बांबोळीचं हॉस्पिटल हे मी महात्मा ज्योतिबा फुले खाली रजिस्टर करून घेतलं, त्यामुळे तिथं फ्री उपचार आहेत. KLE मी महात्मा फुले खाली रजिस्टर करून घेतलं. ह्या लोकांनी घेतलेत का? त्याच्यामुळे फ्री उपचार मिळतो. आता त्या दिवशी दोडामार्ग तालुक्यामध्ये गेलो होतो, तिथली लोक म्हणत होती की आम्हाला आजुलामध्ये मिळतात. आता आम्ही रजिस्टर कुठलं करून घेतलं? बांबोळी. तर बांबोळीला फ्री नाही आहे, परंतु आजुलाला जर असेल तर मग आजुला रजिस्टर करायला लागेल महात्मा गांधी खाली. आणि सावंतवाडीला येण्यापेक्षा त्यांना मागचं जवळ आहे, एवढं जवळ आहे. सावंतवाडीपेक्षा मागचं जवळ आहे. म्हणजे सावंतवाडीला यायचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल की आजुलाला जायचं. आजुला खूपच जवळ आहे. आजुला जवळ म्हटलं 30 किलोमीटर आहे आणि सावंतवाडी 50-55 किलोमीटर. जॉग्राफिकल डिफरन्स आहे. गोव्यामध्ये इंडस्ट्रीज आज नाही झाल्या. गोव्याला इंडस्ट्रीज झाल्या ज्यावेळेला गोव्याला इन्कम टॅक्सची सवलत 10 वर्षासाठी मनमोहन सिंग गव्हर्नमेंटने दिली. त्यावेळेला गोव्यामध्ये असंख्य फॅक्टरीज झाल्या आणि या फॅक्टरीजला मोठ्या प्रमाणात मॅनपॉवर लागते.
ही मॅनपॉवर कुठून मिळणार? एकतर ती कर्नाटकातून येते किंवा ती सिंधुदुर्गमधून येते, कारण ॲडजॉइनिंग डिस्ट्रिक्ट आहे. त्याच्यामुळे गोव्यात जायला लागतं, गोव्याला जायला लागतं. आडाळी हा सुद्धा गोव्याला पर्याय होऊ शकत नाही, कारण आडाळीला एवढ्या इंडस्ट्री देऊ शकत नाही जेवढ्या गोव्यामध्ये आला. गोव्याला स्पेशल स्टेटस देण्यात आला आणि त्या काळामध्ये या सगळ्या फॅक्टरीज आल्या. ज्या भारतामधल्या सगळ्यात मोठ्या कंपन्या आहेत ते सगळ्यांच्या फॅक्टरी गोव्यामध्ये आहेत. नेस्लेची फॅक्टरी आहे, मर्कची आहे, सिप्लाची आहे, असंख्य नाव मी तुम्हाला सांगू शकतो. त्याच्यामुळे ह्या फॅक्टरीज झाल्या तर त्या काळामध्ये झालेल्या त्यावेळी एक कन्सेशन होतं, त्याच्यामुळे त्यावेळी एक बेस बघला. आता आडाळीच्या पुरतं बोलायचं झालं तर मी सांगा, आडाळीची जमीन ही राणीसाहेबांनी ती ॲक्वायर केली, पण तिथे त्याला काही झालेलं नव्हतं, कारण नंतरच्या काळात सरकारमध्ये होतं. संपूर्ण डोंगराळ जमीन आहे, तुम्ही आज स्वतः त्याच्यामध्ये रस्ते करायला 2 वर्ष लागली, कारण पूर्ण फोडून त्यामधून सपाटीकरण करून तिथे रस्ते करायला. अजूनही रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाही. करून कोणी घेतलं? मीच सातत्याने इंडस्ट्रीकडे जाऊन रस्ते तयार करून घेतले, तिथे स्ट्रीट लाईट लावल्या. त्यानंतर पाण्याच्या स्कीमच्या बाबतीत वाद झालेला होता. आजूबाजूचे डिंगणे आणि इतर गावं आहेत ते म्हणत होते की तिथलं जर तुम्ही हे घातलं, बंधारा घातला तर आमच्या गावाचं पाणी बदलवणार. त्याच्यामध्ये काही काळ गेला, त्या लढ्यामध्ये मी शेतकऱ्यांच्या बरोबर राहिलो. शेवटी तो बंधारा पूर्ण झाला आणि पाणी येऊन किती दिवस झाले? 15 दिवस झाले. आता इलेक्ट्रिसिटी आहे, सबस्टेशन बांधायचं, अजून त्याला 3 ते 4 महिने लागणार आहे. इन्फ्रास्ट्रक्चर पूर्ण झाल्याशिवाय कुठलाही उद्योजक आज स्वतःचं काम सुरू करत नाही, कारण त्याला समोर पाणी पाहिजे, समोर त्याला लाईट पाहिजे, त्याला तो आपली कुराळ तिथं हे कुराळ मारणार. म्हणजे बुकिंग झालं नाही का? तर 39 फॅक्टरीचं बुकिंग झालेलं आहे, 39 छोट्या आणि एक मोठी फॅक्टरी आहे त्या ठिकाणी. याच्या व्यतिरिक्त असंख्य फॅक्टरी मला तयारी दाखवलेली आहे, परंतु ही तयारी जोपर्यंत तिथे ही इन्फ्रास्ट्रक्चर तयार होत नाही तोपर्यंत होणार नाही. जवळजवळ मोठ्या फार्मास्युटिकल माझ्यासाठी फोटोग्राफ्स आहेत, मोठ्या फार्मास्युटिकल आणि सर्जिकल इन्स्ट्रुमेंटच्या सगळ्या दिग्गज जे इंडस्ट्रियलिस्ट आहेत त्यांची मिटिंग झाली. त्यांनी तिथे येण्याची तयारी दाखवली. त्यांना 120 एकर जमीन पाहिजे, परंतु मी यांना सांगितलेलं आहे एमटीडीसीला की ते इथे येण्यापूर्वी तुम्ही त्याच्यावरची असलेली झाडी वगैरे सगळी काढून टाका, कारण इंडस्ट्रियलला प्लेन जमीन दिसली पाहिजे. आणि त्याच्यामुळे काही बोलायचं आणि त्याच्याबद्दल डेव्हलप करायचं त्याला काय अर्थ नसतो. इंडस्ट्रीज डेफिनेटली आल्या पाहिजे, त्याच्याबद्दल कुठलंही दुमत नाही, परंतु इंडस्ट्रियल एरिया एस्टॅब्लिश व्हायला 2-3 वर्षापेक्षा जास्त काळ लागतो. आणि माझे स्वतःचं विजन असं आहे की जोपर्यंत इंडस्ट्रियल एरिया झाली नाही तोपर्यंत मी प्रायव्हेट याच्यामध्ये इंडस्ट्री आणल्या ना. आज 860 मुलं काम करताय, म्हणजे 600 सध्या करता, या 2 महिन्यामध्ये 860 वर तो नंबर जाणार. हे कोणी केलं हा प्रश्न आहे. आणि दुसरं असं आहे की मुलांना नोकऱ्या देण्याची जी सगळ्यात मोठी स्कीम आहे, त्या स्कीमचा मी अध्यक्ष आहे महाराष्ट्राचा. तुम्ही नाही करू शकला हा चमत्कार महाराष्ट्रामध्ये, मी करून दाखवलेला आहे. आणि याच्यामध्ये मुलांना 36 लाख रुपये मिनिमम बेसिक सॅलरी आहे, ज्या जर्मनीमधल्या स्टेट बरोबर आम्ही करार केला त्यांच्याबरोबर. आणि मग आता जी 100 मुलं गेली, का तर परवाच्या दिवशी जर 2 मुली गेल्या त्यांनी तुम्ही बघितलेलं असेल, त्यानंतर आता 8 तरुण जात आहेत, त्यांचे सगळ्यांचे व्हिजा आलेले आहेत आणि काही कोऑर्डिनेटर म्हणून गेलेले आहेत, काही लोक इंडस्ट्रीमध्ये कामाला म्हणून गेलेले आहेत, म्हणजे त्या इंडस्ट्रीमध्ये. आणि ही मुलं आहे का, त्यांना मोठं क्वालिफिकेशन लागत नाही. वायरमन, त्याच्यानंतर मोटर मॅकॅनिक, ड्रायव्हर, मेसन, कार्पेंटर, छोटे छोटे क्वालिफिकेशन, नर्सेस, फिजिओथेरपिस्ट, लहान अशा 30 क्वालिफिकेशन असतात. तर त्यांचं शिक्षण आम्ही देतो, जर्मन भाषेचं, त्यांना राहायची सोय आम्ही करतो, त्यांना जेवणाची सोय आम्ही करतो. माझं एज्युकेशन डिपार्टमेंट करतो. तुम्हाला सारखं माहिती सुद्धा नसतं. एक आहे की मला फारसं सिंधुदुर्गमध्ये यायला मिळत नाही, म्हणजे इथं त्याची जास्त प्रसिद्धी झालेली नाही आहे, परंतु पहिली जी बॅच गेली त्यांनी CSR मध्ये तयार केलेली आहे. CSR मध्ये 1-1 कोटी रुपये खर्च केलेला आहे मुलांसाठी. आणि उद्या ही जी मुलं जातात शिवायला, पगार किती मिळतो? 20,000 ते 25,000 रुपये. आणि त्याच मुलाला जर 3 लाख रुपये पगार मिळाला तर त्याने आनंदाने गेलं पाहिजे जर्मनीला. हे लोकांना कोणी सांगत नाही. हे जे कर्तृत्वशून्य लोक काही बोलत राहतात आणि तरुण त्याच्यावर भरकटत जातात, ही आजची वस्तुस्थिती. काही खरं धरणा अगदी शेवटाकडे मुलाखतीच्या मी येतो. आणि दुसरी गोष्ट सांगतो, मी आता स्पेसिस आयडेंटिफाय केले. सातारड्याच्या जे उत्तम गालबाचं हे आहे त्याला आम्ही नोटीस दिलेली आहे. मध्ये त्यांनी रिक्वेस्ट केली की आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये 1 वर्षाच्या फॅक्टरी सुरू करतो. त्यांनी आपली फॅक्टरी सुरू नाही केली. खाजगी मालकीची जमीन आहे, आम्ही ती ॲक्वायर करू
आणि तिथे इंडस्ट्री जाणं. शेवटी इंडस्ट्री जाणार जमीन चालू लागते. त्याच्यानंतर इन्सुलीला एक मोठी फॅक्टरी, ह्याचा बंद पडलेला कारखाना आहे, तसं मी बांधायला बंद पडलेल्या कारखान्यामध्ये इंडस्ट्रियल एरिया तयार केली. तसं इथं सुद्धा करता येईल, परंतु बेसिकली डिसिजन झाला पाहिजे की उत्तम गालवाची जमीन ते द्यायला तयार आहेत की नाही. नसेल तर त्यांच्या जमिनीचं झालेलं ॲक्विजिशन रद्द केलं पाहिजे आणि जागा गव्हर्नमेंटने ताब्यात घेतली पाहिजे. अशाच प्रकारे इंडस्ट्री येऊ शकतात, इंडस्ट्री येऊ शकत नाही. खरं तर ना दीपक भाई, विरोधकांचे प्रश्न विचारले, मतदारसंघातील जनतेचा एक प्रमुख प्रश्न आहे. दीपक भाईंना रागच येत नाही की त्यांना रागवायचं नसतं? राग येतो ना, असल्या व्यक्तीचा राग येतो, पण त्यांच्याबद्दल बोलायचं थोडी. हे बघा, मी राजकारणामध्ये सर डिसेन्सी पाहिजे, सभ्यता पाहिजे. हे असभ्य लोक राजकारणात आले तर त्यांच्या प्रश्नाची उत्तरं कोण देणार? त्यांनी पॉझिटिव्ह एकतरी हे केलं की आम्ही काय करतो सांगितलंय का? मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगितली. एका तर उमेदवारांनी म्हटलं की म्युझिकल फाउंटन बसवणार. म्युझिकल फाउंटनची ऑर्डर दिलेली आहे, 4 कोटीचा म्युझिकल फाउंटन आहे, त्याचे 50% ॲडव्हान्स दिलेला आहे. परदेशामध्ये या म्युझिकल फाउंटनचं काम चालू आहे. त्यांनी दुसरं काय म्हटलं, मी गेट बनवणार. गेटसाठी 2 कोटी रुपये नॅशनल हायवेला दिलेले आहेत. नॅशनल हायवेने गेट बनवलं पाहिजे, मी माझ्या हाताने नाही बनवू शकतो, ते पैसे देऊ शकतो. आणि त्याच्यामुळे हे जे काय अनाऊन्स करतात ना त्या गोष्टी ऑलरेडी सुरू झालेल्या आहेत. जसं फिशिंग व्हिलेजचं विचार, तर फिशिंग व्हिलेजचं काम MPDC करू शकलं नाही. ह्याचं पैसे दिले PWDला. PWDचं टेंडर निघालेलं आहे ना. मी काय करू शकतो? मी MPDचा हात धरून ते काम करू शकतो का? पैसे मंजूर करणं, प्रोजेक्टचा संकल्पना करणं, हे सगळं मी करू शकतो. आता जर्मनीमध्ये जायचे युवक आणि आपली नावं नोंदवली पाहिजे, मी हाताने थोडंच त्यांना हात धरून घेऊन येऊ शकतो. या निमित्ताने त्यांना कळेल ह्या टीकेतून एक चांगलं काय निघतं की लोकांना काय काय स्कीम माहिती करतात. जसं तुम्ही मला बोललं, चांदा ते बांधा आणि त्याच्यामध्ये मुन्सिपल बेनिफिशियरी 56,000 बेनिफिशियरी. ही फिगर गव्हर्नमेंटची आहे, जाऊन कन्फर्म करा तुम्ही. किती महिला काम करतात, किती युवक करतात, किती मच्छीमार करतात. आणि हे सगळं मी केलेलं आहे. आणि मग ते केलेलं बोलायचं नाही आणि मग काहीतरी प्रश्न विचार करायचे. अगदी शेवटचा प्रश्न या मुलाखतीतला, पुढील 5 वर्ष मला द्या असं आपण मतदारांना सांगताय. 3 टर्म आपण आमदार आहात. महाराष्ट्राच्या राजकारणात दीपक केसरकर हे फार मोठं नाव आहे, जे या सावंतवाडीचं वैभवही समजलं जातं. भाई, तुमच्या डोक्यात नेमका या मतदारसंघाचा पुढच्या 5 वर्षाचा मास्टर प्लॅन काय, तो या मास्टर मुलाखतीत जाणून घ्यायचा आहे. आणि मतदारांना नेमकं काय आवाहन कराल या निवडणुकीच्या निमित्तानं? बघा, माझी डिफिकल्टी अशी आहे की मी माझ्यावर मोठमोठ्या जबाबदाऱ्या असतात. मुंबईचा पालकमंत्री आहे, सर्वात मोठे डिपार्टमेंट जे आहे एज्युकेशन, ज्याच्यामध्ये 2 कोटी मुलं शिकतात, त्याचा मी मंत्री आहे. मराठीसारख्या महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या डिपार्टमेंटचा मी मंत्री. सगळ्या डिपार्टमेंटचा काय फरक पडतो, पण वेळ फार कमी मिळतो. आणि त्याच्यामुळे माझी स्वतःचं हे असं आहे, एकतर मला कोकणामध्ये रेग्युलरली येता येईल असं खातं मला दिलं पाहिजे. कठीण खाते दिले तर मी ते करून दाखवले, परंतु छोटी छोटी खाते, खातं मोठं आणि लहान महत्त्वाचं नसतं. जसं फलोद्यान आहे, जसं फिशरीज आहे, जसं खारलँड आहे, जसं पत्तन आहे. कोकणाच्या दृष्टीने महत्त्वाचे खाते आहे, इतरांच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. आणि त्याच्यापेक्षा मोठं पर्यटन आहे, जे कोकणाचं काय फरक करू शकतात. आजपर्यंत पर्यटनाचे जेवढे प्रोजेक्ट आहेत त्याच्यामध्ये 80-90% मी स्वतः आणलेले आहे. या लोकांनी काय केलं सांगा हे पर्यटनाचे प्रकल्प आणण्यासाठी. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण काम करत असताना जी मी टेंडर्स काढलेली आहेत, ती तुम्ही टेंडर्स बघा. तिलारीला अम्युजमेंट पार्क, म्हणजे अम्युजमेंट पार्क गोव्याचा नाही, अम्युजमेंट पार्क थेट मुंबई आणि त्याच्यानंतर मग अहमदाबादला असेल, दिल्लीला असेल, कलकत्त्याला असेल. एवढं मोठं अम्युजमेंट पार्क, 260 एकरवर अम्युजमेंट पार्क. टेंडर निघालेला ही वस्तुस्थिती आहे. टेंडर निघाल्यानंतर त्याची उभारणी करायला लागली. 2-3 हजार कोटीची गुंतवणूक तिथे येतील, हजारो युवकांना नोकऱ्या मिळतील, ॲन्सिलरी इंडस्ट्रीज तयार होतील. त्याच्यानंतर त्याच्या मागच्या बाजूला ॲनिमल कन्झर्वेशन एरिया केलेला आहे. त्याच्यात डबल डेकर बोटचे आपण टेंडर काढलेले आहेत. डबल डेकर बोटमध्ये बसून लोक ही जंगली स्वातंत्र्य बघू शकतील. आणि हे भारतामध्ये फक्त पेरियार लेकमध्ये, आणि दुसरं लेक हे तिलारी लेक. ठीक आहे, मी तुम्हाला नुसतं सांगत नाही, ह्या सगळ्या गोष्टींची टेंडर्स निघालेली आहे. या गोष्टींचं इम्प्लिमेंटेशन चालू आहे. पुढच्या काळामध्ये मास्टर प्लॅन जो करायचा आहे त्याची मी ऑलरेडी सुरुवात केलेली आहे. आणि म्हटलं की तुम्ही हॉट एअर बलून आणि हे हँग ग्लायडर कुठे आहे, त्याचं टेंडर निघालेलं आहे ना. 8 कोटी रुपये हे खेडे गावासाठी मंजूर आहे. त्याच्यामध्ये ॲडव्हेंचर स्पोर्ट्सचं मेजर कंपोनंट आहे. ते जर MTDCने त्याचं इम्प्लिमेंटेशन नाही केलं
तर मला जबाबदार नाही धरता येणार. मी त्यांच्याकडून पैसे काढून घेतले, PWDकडे दिले आणि PWD टेंडर काढलेलं आहे. तिथं फूड कोर्टचं टेंडर काढलेलं आहे. तिथल्या जमिनी मी ज्यावेळेला नावावर करून दिल्या खेळातल्या जमिनी, त्यावेळेला प्रत्येक कुटुंबाला व्हॅली फेसिंग बंगलोज तयार करून देण्याचं हे केलेलं. त्यासाठी त्यांना 5-5 गुंठे 270 लोकांना 5-5 गुंठ्याचे प्लॉट अलॉट केलेले आहेत, ज्याच्यामध्ये जगातलं सर्वोत्कृष्ट होम हॉस्पिटॅलिटी होईल. हे माझं विजन नेहमी असतं. बरं, मी 5 स्टार हॉटेल, पहिलं 5 स्टार हॉटेलचं उद्घाटन केलं, दुसऱ्या 5 स्टार हॉटेलचं भूमिपूजन केलं. पण त्याच्याच बरोबर मी 150 हॉटेल्स ही गरीब लोकांसाठी, उद्योजकांसाठी, ऑर्डिनरी फॅमिलीजसाठी मंजूर केलेले आहे. त्याचं इम्प्लिमेंटेशन करायचं आहे. म्हणजे माझ्यासाठी मास्टर प्लॅन तयार करायला लागत नाही, तो मास्टर प्लॅन ऑलरेडी तयार आहे. त्याच्यामध्ये त्यांना जर्मन टेक्नॉलॉजी मी आणलेली आहे, त्याची जे मॉडेल्स आहेत ते त्या ठिकाणी उभे आहेत आणि ते एक हॉटेल हे 7 दिवसामध्ये उभं राहतं. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे यांच्याकडे नुसतं प्लॅनिंग, माझ्याकडे सगळ्याचे टेंडर्स काढलेले आहेत. अरुंदेची खाडी आहे, तेरेखोल खाडी, अरुंदेच्या तेरेखोल खाडीमध्ये हाऊसबोट मंजूर केल्या आहेत. 1-1 कोटीचे एक हाऊसबोट. चालवणार कोण? महिला. लक्झुरी बसेसची ऑर्डर दिलेली आहे. लक्झुरी बस 1-1 30 लाख रुपयाची. चालवणार कोण? महिला. हॉप ऑफ बोटची ऑलरेडी कन्स्ट्रक्शन चालू आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे सगळे स्कीम मी MTDCला दिल्या. दुर्दैवाने MTDCकडे स्टाफ नाही, त्यांच्याकडे काम करण्याचा त्यांना खूप मोठी अडचण आहे. त्याच्यामुळे माझे पैसे तिथं पडून राहिले ना, तरी पैसे मी 3-3 वर्ष अगोदर दिलेले आहेत. फिशिंग विलेज हा भारतातला पहिलं फिशिंग विलेज आहे ज्याचे MTDCने करायचं. पैसे कधी दिले? 3 वर्षापूर्वी. पैसे खर्च केले नाही म्हणून PWDला दिले, फिशिंग डिपार्टमेंटला दिले आणि आता त्याचं टेंडर निघालेलं आहे. टेंडर निघाल्यामुळे होऊ शकतं. तिथं असलेला हँगिंग ब्रिज कोणी बांधला? मीच बांधलेला आहे. आपल्या ह्याच्यामध्ये जे फ्रूट रिसर्च सेंटर आहे, त्या फ्रूट रिसर्च सेंटरमध्ये मॉडेल ॲग्रो टुरिझमचं मॉडेल रेडी आहे. सगळ्या इमारती तयार आहेत, सगळ्या आहेत. पुढच्या वर्षीपासून ज्या परदेशी पर्यटक येतात त्यांचे टूर्स सुरू होणार तिथं. आता तिथं आहे की नाही, त्यांनी जाऊन बघितलं पाहिजे ना. काळा चष्मा लावला काहीच नाही दिसतं. ते केलं कोणी? मीच केलेलं आहे ना. तिथं जे ह्याच्यावर प्रक्रिया करणार नवीन केंद्र स्थापन झाले. काजूचा रस काढणं, त्याच्यापासून वेगवेगळ्या वस्तू बनवणं, पैसे कोण दिले? साहेबनीच ते दिलेले. मल्टी स्पेशल हॅचरीच्या काम आता टेंडर निघालेलं आहे, त्याचं CRZ क्लिअरन्स झालं, सगळं झालं. आणला कोणी प्रोजेक्ट? अरुंद्याला बोर्डवॉक, मॅनग्रोव्ह बोर्डवॉकचं कामाचं टेंडर फायनल झालं, तर ते CRZच्या क्लिअरन्ससाठी ते अवेटेड आहे. 25 कोटीचा प्रोजेक्ट आहे. आणला कोणी? बाबा तुम्ही हा आणला का प्रोजेक्ट? तो एक प्रोजेक्ट झाला की फिश फार्मिंगच्या प्रचंड पोटेन्शियल हे सिंधुदुर्ग. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली, असं मी तुम्हाला यादी देऊ शकतो, तुम्हाला तुमचा कार्यक्रम 1 तासाचा करायला लागेल, मी जर याद्या दिल्या तर. आणि त्याच्यामुळे इंडस्ट्रीज कुठे करायची हे माझ्या डोक्यामध्ये आहे. पण ते करत असतात ती जमीन जी घ्यायची आहे त्या कंपनी ती स्वतःच ते इंडस्ट्रीमधली कंपनी आहे. ते म्हणाले की आम्ही 1 वर्षात करणार. तुम्हाला 1 वर्ष थांबणं भाग आहे. आता 1 वर्ष संपून गेलं. आता साधा टेक्निक मी ताब्यात घेणार. ताब्यात घेऊन तिथं IT पार्क करण्याचा माझा स्वतःचा विचार आहे. हे बघा, ह्याच्या पुढच्या काळात इंडस्ट्रीज आणायला लागतील. त्या इंडस्ट्रीज अशा असायला लागतील. तसं मी ह्याला फार्मास्युटिकल आणि सर्जिकल इन्स्ट्रुमेंटसाठी याची निवड केलेली आहे आपल्या आढाडीची. तशा प्रत्येक गोष्टीला हे काय असणार? आंबोलीला गोल्फ कोर्स असणार, तर गोल्फ कोर्सची 150 एकर जमीन ताब्यात घेतलेली आहे ना मेहनत करून. ॲडव्हेंचर स्पोर्ट्सची जमीन सरकारच्या नावाने झालेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी शाळा होत आहेत, त्यांच्या जमिनी ताब्यात घेतलेल्या आहे. 3 तालुक्यामध्ये बोर्डिंग स्कूल. हे सगळं प्रत्येक ठिकाणी काही ना काय होतं. शिशिंगेला हे नुसतं त्या ठिकाणी तलाव होणार नाही, तर शिशिंगे हे पर्यटन केंद्र बनणार. त्याच्या शेजारचे फुलपाखराचं गाव केलेलं आहे. आंबोलीमध्ये जंगल सफारी केलेली आहे. लोकांनी जाऊन बघितलं तर पाहिजे ना. काही बघायचं नाही. आता इथून नागेंद्र डोंगरावर आपण इको टुरिझम केलं आहे. त्या बसेस तरी जाताना दिसतात ना रस्त्यावर, तेवढ्या तरी बघा. बघायचं काय नाही. आज तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की शिल्पग्राम आतापर्यंत टीका करायची, शिल्पग्राम चाललं आहे, शिल्पग्राम व्यवस्थित चाललं आहे. आपण पंचकर्म सेंटरचं हेल्थ पार्कचं काम दिलेलं आहे, आता तिथं काम चालू आहे. शेवटी असं आहे की गणित. आता योगा सेंटरचं नवीन काम सुरू होत आहे. प्रत्येक ठिकाणी काय काय करायचं, काय काय करायचं, छोट्या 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 गोष्टी माझ्या डोक्यामध्ये असतात.
फक्त मला कोकणामध्ये काम करण्याची संधी मिळाली पाहिजे एवढंच आहे. पहिले मुख्यमंत्री महोदयांच्या हातात आहे. त्यांनी कालच तुम्हाला सांगितलं ना की कुठे महाराष्ट्रात इमर्जन्सी तर मला दीपक केसरकरांना पाठवायला लागतं, त्यांना आम्ही मुंबईतच पाहिजे. मी म्हणतो मला कोकणात यायचं कारण मला माझ्या लोकांना भेटायचं असतं, त्यांच्यासाठी काम करायचं असतं. जे लोक बांधकाम करताना वेळ काढतात, अनेक ठिकाणी माझ्या प्रोजेक्टवर जाऊन बघा, मी 6 महिन्यामध्ये जी गोष्ट सुरू करत होतो, मी इथं नसलो की 2-2 वर्ष होत नाही. रमाकांत नातेवाईक सरांच्या नावाने त्या ठिकाणी ड्रेसिंग रूमचं काम चालू आहे. 2 वर्ष रखत काम चालू आहे. इथं नवीन मार्केट बांधतोय गाडगे महाराज मंडळ, एवढं मोठं काम आहे. इथं फायर फायटिंग स्टेशन बांधतोय, एका फील्डमध्ये नाही, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल बांधतोय. तर शेवटी काय होतं की मला थोडासा वेळ अधिकचा वेळ इथं दिला पाहिजे, ही वस्तुस्थिती आहे. बाकी ह्याच्यात हे जे लोक आहेत ना कामाच्या बाबतीत म्हणजे जवळपास सुद्धा ते बोलू शकतात, काम नाही करू शकत. त्याच्यामुळे हे ठीक आहे की मला यायला वेळ मिळत नाही, अधिकारी दिरंगाई करतात, परंतु प्रत्येक गोष्टीला पैसे मी पाठवत असतो. मला याला मी एक सोल्युशन काढलेलं आहे की तुम्ही एवढ्या लोकांना हॉटेल्स देते छोटी आणि त्याच्यातून त्यांचं पूर्ण कायपालट होणार आहे. बघा इथं ताज हॉटेलमध्ये रूम किती आहेत तर 180, खर्च किती आहे 600 कोटी रुपये, बरोबर. त्याच्यामध्ये नोकऱ्या किती मुलांना मिळणार 500 मुलांना. मी जी 150 हॉटेल दिले आहेत ना तर प्रत्येकी 4 रूम धरलं तर किती रूम्स होता 600 होऊ शकतात का. 2 महिन्यामध्ये 600 रूम्स तयार होणार, त्यासुद्धा 5 स्टार कॅटेगरीचे. याला तुम्हाला विजन लागेल आणि त्याच्यामुळे ते विजन त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता एवढ्या काही मंजूर झाल्यात की नाही झाल्या असल्या तर ते अमुक तुमचं बिल्डिंग बांधून टाकायची म्हणजे त्या हॉटेलला ते अत्यंत अट्रॅक्टिव्ह हॉटेल पाहिजे, ज्याच्यामध्ये मुद्दाम राहायला लोकांनी आलं पाहिजे आणि तिथल्या कुटुंबातली जी महिला असते कुटुंब म्हणजे तिच्या हातचं रुचकर जेवण त्यांनी खाल्लं पाहिजे. त्यांना शिकवलं पाहिजे की इंटरनॅशनल लेवलचं हायजीन कसं मेंटेन करावं हे त्यांना शिकवलं. ते काम करण्यासाठी आता मी माझ्या मुलीला सांगितलं की हॉटेल मॅनेजमेंटमध्ये फर्स्ट आली होती की आम्हाला काही कुटुंबाची चांगली परिस्थिती आम्हाला काही जाणवतं, तर तिला मी सांगितलं की तुम्ही ह्या लोकांना मार्गदर्शन करा. शेवटी गोरगरिबांचे आशीर्वाद हे आपल्याला मोठं करत असतात आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडणारच आहे. काही इथंच केलं असं नाही, तारकर्लीच्या खाडीमध्ये सेम मंजूर केलं आणि त्याच्यामुळे बघा आता उद्याच्या संदर्भात स्टेटमेंट काढलं उद्धव साहेबांनी. मी काय म्हटलेलं होतं की वाईटातून वाईट अत्यंत वाईट झालं, वाईटातून काहीतरी चांगलं वाटेल. कारण तुम्ही त्याचं प्रेझेंटेशन बघितलेलं असेल, किती ठिकाणची जमीन ॲक्वायर करायची इथपासून ते कशा रीतीने शिवसृष्टी उभी करायची, किती फुटाचा हे पुतळा उभा करायचा, कशी तिथे जेटी बांधायचं, सगळ्यांनी गव्हर्नमेंटला दिलेलं आहे. दुर्दैवाने आचारसंहिता लागली म्हणून नाहीतर एव्हा त्याचं काम तर सुरू झालंय, रोडचं काम सुरू झालं आणि ह्याच्यासाठी विजन लागते, तळमळ लागते. विजयदुर्गला जे आम्ही सेंटर बांधलंय त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कान्होजीरावांमुळे सगळ्यांचं त्याच्यामध्ये. तर बघा हे काय आता मी काय फक्त आंबोलीचं डेव्हलपमेंट केली का धबधब्याची, नापण्याला सुद्धा पैसे दिले आहेत, सावरावला सुद्धा पैसे दिलेले आहेत. ॲग्रिकल्चरमध्ये श्री पद्धतीचा सगळ्यात जास्त वापर सिंधुदुर्गमध्ये होतो, कोणी केला मी केलेला आहे. डबल क्रॉपिंग कोणी सुरू केलं सिंधुदुर्गमध्ये, इंटरक्रॉपिंग कोणी केलं सिंधुदुर्गमध्ये, हळदीची लागवड कोणी केली सिंधुदुर्गमध्ये, टसर सिल्कची निर्मिती कोणी केली सिंधुदुर्गमध्ये. सगळ्यात उत्तर शेवटी घेऊन जाऊन माझ्याकडेच येतं. या लोकांना काय बोलण्याचा अधिकार, हे लोक काय करू शकतात. मी आज 10,000 मुलांना जर्मनीमध्ये पाठवू शकतो. 10,000 नावं तर द्या मला, मी एकदा 1 लाख पाठवणार, माझ्या जिल्ह्यातले 10,000 तरी पाठवू शकतो. तुमच्याकडे आहे का ही कॅपॅसिटी. कशासाठी बोलता, काय करता, कशासाठी लोकांची फसवणूक करता, हा प्रश्न आहे. त्यामुळे अनेक वेळेला वाटतं की राजकारण असल्या राजकारणात आमच्या काही लोकांनी राहायचं की नाही, तसा प्रश्न अनेक वेळेला आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की याच्याबद्दल कुठेतरी चांगली लोक राजकारणामध्ये राहिली पाहिजे आणि विरोधक सुद्धा चांगले पाहिजे. असल्या लेवलचे विरोधक सुद्धा फारसे योग्य नाही असं मला वाटतं. खरं तर या भाषण मुलाखतीमध्ये दीपकभाई आपण पूर्ण वेळ सहभागी झाला. बिझी शेड्यूल आहे, शेवटचा दिवस आहे, आपल्याला शुभेच्छा देतो 23 तारीखसाठी. सैनाची आणि तुम्ही चांगले पत्रकार, तुम्ही टीका सुद्धा करता, कौतुक सुद्धा. टीका केल्यामुळे तुम्हाला उत्तर माझी माहिती तर लोकांपर्यंत कशी पोहोचली असते. खरे भाई दीपकभाई आपल्या सोबतीनं होते. अर्थातच निवडणुकीच्या रिंगणात आणि विरोधकाला देखील चोख प्रत्युत्तर दिलंय आणि विकासाचं व्हिजन देखील. आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचा कोकण शाही. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।